नमस्कार, पेबल्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहणार आहोत। ही एक स्वीट डिश आहे। गाजराचा हलवा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांना खूप प्रिय आहे। चला तर आता आपण पाहूया गाजराचा हलवा कसा करायचा तो। त्यासाठी आपल्याला लागणार आहे गाजर, किसलेलं गाजर, दूध, साखरही अंदाजे घालायचे, तुमच्या आवडीनुसार घालू शकता। ड्रायफ्रुट्स मध्ये आपण काजू, बेदाणे, बदाम घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत। गाजर शिजण्यासाठी तूप, मीठ, गोड रेसिपीमध्ये मीठ घातलं तर त्याला वेगळा स्वाद येतो। वेलची पावडर, मध, केशर आपण दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत, त्यामुळे खूप चांगला रंग येईल त्याचा। केशरी पिवळसर कलर, खूप छान रंग येईल त्याला। आणि केशर आपल्याला हे गरम दुधामध्ये मिक्स करायचं आहे। केशर आपण एकजीव करून घेतलाय, त्यामुळे दुधाचा रंग बदललाय। आता आपण बघतोय गाजर हलवा कसा तयार करतात। आपला पॅन गरम झालाय, त्यामध्ये आपण 2 ते 3 चमच तूप घालणार आहोत। तूप गरम झालंय, किसलेला गाजर आहे ते आपण त्यामध्ये घालतोय। गाजर हलवा आपण करताना कायम मंद आचेवर करणार आहोत। चला थोडं शिजवून घेऊया आपण गाजर। गाजराचा रंग बदलताना दिसतोय आपल्याला। आपण साखर घालतोय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचा उपयोग करू शकता। तुम्हाला किती गोड खायचंय किंवा अंदाजे तुम्हाला साखर घालायची आहे। तर साखर एकजीव करून घेऊया, मिश्रण साखर आणि गाजर हे एकजीव करून घेऊया। थोडंसं मीठ घातलंय आपण त्यामध्ये, त्यामुळे एक वेगळी टेस्ट येईल त्याला। आता साखर विरघळून त्याचा एक प्रकारचा पाक तयार होऊन, त्यामुळे ती एकजीव झालेली दिसते आपल्याला। गाजर छान शिजलंय। साखर छान विरघळली आहे, गाजराला वेगळा रंग आलाय। दूध घालताना थोडं थोडं घालायचंय। दुधाबरोबर जर आपण दुधावरची जर साय घेतली तरी चालणार आहे। मंद आचेवर आपण करतोय गाजर हलवा। शिजण्यासाठी आपण जरा झाकून ठेवूया, बघूया शिजलाय की नाही। अरे वा, छान शिजलाय गाजर हलवा। त्यामध्ये आपण 1 चमचा मध घालणार आहोत। वेलची पावडर घालतोय, स्वादासाठी वेलची पावडर घातली आहे।
केशराचं दूध घातलंय आपण. आपण त्यामध्ये थोडंसं बीट घालणार आहोत. एक तर बीट पौष्टिक आहे आणि आपल्या गाजर हलव्याला त्यामुळे थोडा सुंदर रंग येणार आहे. त्यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रुट्स घालूया. 2 ते 3 मिनिटं आपण शिजवायला ठेवूया. अरे वा, सुंदर रंग आलाय. एक जीव करून घेऊया. बाउल मध्ये काढून त्यावर आपण डेकोरेशन म्हणून आपण जे चिरलेले ड्रायफ्रुट्स आहेत बारीक चिरलेले ते आपण घालतोय. अशा रीतीने आपला तयार आहे गाजराचा हलवा. आत्ताच आपण गाजराचा हलवा कसा करायचा ते शिकलो. सर्वांना नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्यावर कमेंट्स करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.